नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयची खबर. हळयाळात अरण्य वासियाचेर अरण्य खात्यालो बलप्रयोग. निष्पात चौकशी करून न्याय दिवची जिल्हाधिकारीक मनवी. कारवार राज्यात तसेच उत्तर कन्नड जिल्ह्यात अरण्य अतिक्रमणदाराचेर अरण्य खात्याकडच्यान मेळचे दौर्जन्य अन्याय हे बातम्या ऐकत असतानाच हळयाळ तालुक्यात अरण्य कर्मचारी कडच्यान दौर्जन्य आणि मानव हक्काचे उल्लंघन जावन कायद्याविरुद्ध वागून अरण्यवासियाक दैहिक आणि मानसिक त्रास दिवच्या अरण्य खात्याला योग्य क्रम घेवची मागणी उत्तर कन्नड जिल्हा अरण्यभूमी संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी सरकाराक मनवी दिला. हळयाळ तालुक्याच्या भगवती ग्रामपंचायत व्याप्तीच्या भीमनहळ्ळी ग्रामात अरण्यभूमीत वास्तव्याक आशिल्ल्या लोकांक अरण्य खात्याचे कर्मचारी कायदो हातात घेवन बलप्रयोग करून दैहिक आणि मानसिक दबावान गेल्या 2 दिसांच्यान तेमकां थिंच्यान उठेच काम करते आसात. हेजेन त्या रहिवाशाक मानव हक उल्लंघन जाता. ही कृती अपराधाची. या कृत्याची संपूर्ण निष्पात चौकशी जिल्हाधिकाऱ्यान करून तेमकां न्याय दिवचो अशें तेमी विनंती केला. या भागात अरण्य अधिकारी अरण्यवासियांचेर अन्याय करतात, क्रूर वर्तन करतात, रक्तेव सारखे बलप्रयोग करतात. या कृत्याचो व्हिडिओ शिरसी जिल्हा अरण्यभूमी हक्क संघर्ष समितीच्या कार्यालयात प्रदर्शन केले आणि अरण्य खात्याला या कृतीचे खंडन केले. अरण्य अवलंबित अरण्यवासियाक अरण्य खाते जिल्ह्यात परत परत संघर्षाक तयार जातात. ही घटना अमानवीय असून या घटनेविरुद्ध उग्र संघर्ष करचो पडटलो अशी तेमी ताकीद दिली. अरण्य खाते महिलांचेरच जास्त बलप्रयोग करते आसात. एपीसी आणि अरण्य प्रदेश व्याप्तीत 160 पेक्षा जास्त कुटुंब आर्थिक दृष्टीन दुर्बल आशिल्ले गवळी समाजाचे अरण्यवासी कुटुंब खूप वर्सांपासून तेमी थंय स्थायीक आसात. तेमी भात, जळ आणि कोबू असले अल्पावधी पिकाची सागवडी करून आपले उपजीवन करतात आणि तेमी अरण्य कायद्याच्या चौकटी प्रमाणे अर्जी दिल्ली आसा. तरी अरण्य खात्यात GPS कामगारी जावचे आसा म्हूण त्या अतिक्रमणदाराचेर पुरुष अरण्य कर्मचाऱ्यान त्या महिलाचेर दैहिक बलप्रयोग करची घटना व्हिडिओत पळोवन आघातकारी हल्लो अशें कळून येता अशें रवींद्र नाईक हेमी आक्रोश व्यक्त केला. काणकोण श्री स्थळ हांच्या श्री मल्लिकार्जुन देव अडवट सिंहासनाधीश्वर महापती मंदिरात 7 दिवस अखंड भजन सप्ताह आयतवार 1 ऑगस्टाक सकाळी 9 वाजता सुरुवात जावन आयतवार 8 ऑगस्टाक दनपारा 12 वाजता सप्ताहाची समाप्ती जातली अशें देवस्थान समितीचे अध्यक्ष राजेंद्र देसाई हांणी कळयला. या सप्ताहात एकूण 57 भजन कार्यक्रम जातलो. या भजन कार्यक्रमात दैवज्ञ समाज, कोमरपंथ समाज, स्थळीय ब्राह्मण व वेळीप, वैष्णव समाज, किंद्रेकर देसाई व नगरसेकर देसाई सहभागी जातले. शेकडो वर्सांच्यान हो सप्ताह सुरू आसा. प्रत्येक दिवसाक रात्रीन 9 ते 12 दरम्यान पुजा जातली. 1 ऑगस्टाक दैवज्ञ समाज, 2 ऑगस्टाक कोमरपंथ समाज, 3 ऑगस्टाक स्थळीय, 4 ऑगस्टाक ब्राह्मण व वेळीप, 5 ऑगस्टाक वैष्णव समाज, 6 ऑगस्टाक किंद्रेकर देसाई व 7 ऑगस्टाक नगरसेकर देसाई हेमगेली पुजा जातली. प्रत्येक कार्यक्रमाक मंदिरातल्या चौकार फक्त 8 जणांक मास्क घालून व सामाजिक अंतर दवरून बसू मेळटले. सरकारी कोविड नियमाचे पालन करून वार्षिक अखंड भजन सप्ताह साजरो जातलो अशें देवस्थान समितीन कळयला. हणकोण ग्रामपंचायत व्याप्तीच्या प्रवाह पीडिताक दाखयली मानवी येता. प्रशासन, ग्रामस्थ, ग्रामपंचायत टीम, संघसंस्था हेमी वाटेकरी. कारवार गेल्ल्या आठवड्यात अतिवृष्टीन जाल्ल्या प्रवाह पीडित गावांपैकी कारवार तालुक्याची हणकोण ग्रामपंचायत एक. या हणकोण ग्रामपंचायत व्याप्तीत हणकोण, गोपचिट्टा, होटेगाळी आणि हणकोणजूग हे 4 ग्राम. या 4 ग्रामांपैकी प्रवाह पीडिताले मजरे 4. हणकोणजूग, होटेगाळी, होबलबाग, आमले या मजऱ्यापैकी संपूर्ण जलावृत जाल्लो ग्राम म्हणल्यार हणकोणजूग ग्राम. हणकोणजूग हो ग्राम संपूर्ण बेट, चारी बाजू न्हंय आणि मदे गांव. संपर्कासाठी पुलाची व्यवस्था आसा पण हो जूग न्हंयच्या काठार आशिल्ल्यान लगभग न्हंयच्या धडे इतलोच उंच आसा. या ग्रामात 2 घरां सपशेल जमीन दोस्त जाली.
60 ते 70 घरां अर्द कोसळ्ळात, काही कोसळच्या मार्गार आसात, बऱ्याच घरांक धाळ पडिल्ले आसात। अकस्मात उदक भरिल्ल्यान प्रसंगावधान राखून हणकोण जुगावेल्या वयोवृद्ध आणि पेशंटाक प्रशासनाली वाट पळयनासतना तेमकां स्थलांतर करूंक देवदूता सारके स्वताचे वाहन घेवन हणकोण जुगार पाविले ते श्री चंद्राक्ष उर्फ संदीप नायक, हणकोण हेमी। तहसीलदारांनी चित्तोकला PSI संपत हेमगेल मार्गदर्शनान 2 वाहनां दिवन दुसरे दिवस हळगेचे श्री साईबाबा संघ हळगा आणि श्री धर्मस्थळ संघाचे समाजसेवकान रेस्क्यू करूंक खूब मदत केली असे ग्रामस्थान सांगले। हणकोण ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, PDO आणि सदस्यान समाजसेवक आणि प्रशासनालया मदतीन म्हणल्यार तहसीलदार नरोना, रेव्हन्यू खात्याचे कर्मचारी हेमगे सहकार्यान प्रभाव पीडित गोपशीटाचे आमले, होटेगाळी, होबलबाग आणि हणकोणजूक या लोकांक हणकोणच्या सातेरी हॉल, कन्नड शाळा आणि अमित हॉल हितूंत सगळी मेळून 341 लोकांक काळजी केंद्र सुरू केले। तेमकां अगत्य वस्तूची पुरवणी कारवार अंकोला क्षेत्राची शासकीय हेमचे मार्फत पुरयली। 4 दिवस काळजी केंद्र सुरू दवरले। पावस कमी जातरेच काही आपापल्या घर गेले, काही जण संबंधिकाल्या घर गेले। गेले 3 दिवसाच्यान ग्रामपंचायत कर्मचारी, PDO, सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, 2 शानभोग, 2 RI म्हणल्यार सर्कल, सर्वे खात्याचे श्री ऐगळ सर मेळन सगळ्या प्रभाव पीडित 4 ग्रामाची प्रत्येक घरा माहिती जमोवन ती माहिती सरकाराक फाल्यां धाडची तयारी जाला। प्रशासन, संघसंस्था, डॉक्टर, आशा कार्यकर्ते, हणकोण ग्रामस्थ असे अनेकान या प्रभाव संकटा वेळार प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार्याचो हात दिलो। तेमचे सगळ्याले ग्रामपंचायत उपाध्यक्ष श्रीमती श्रद्धा चंद्राक्ष नायक हेमी आभार मानला। श्रद्धा चंद्राक्ष नायक, हणकोण ग्रामपंचायत उपाध्यक्ष। आज काळी नदी प्रवाहाच्यान जावन इतले बापा जूग आमल्या होटेगाळी आणि अबलबाग आमगेले गांवां भितर इतले उदकाचे उदक बन इतलो प्रॉब्लेम येयलो आणि इतले जास्ती बुडीन म्हळ्यार जूग ते थंय रेस्क्यू करूंक आमकां धर्मस्थळ संघ आणि साईबाबा संघ लोकांनी येवन आमकां रेस्क्यू करूंक मदत केले। PSI संपत कुमारान त्याची टीम येवन आमकां बोलेरोच्यान सुद्दां रेस्क्यू करूंक आधार दिलो आणि रेव्हन्यू डिपार्टमेंटाच्यान आमकां खंयचे बी प्रॉब्लेम येना जाल्ले अशें वट्टू जेवणाचे तयारी बरे भाशेन करून दिले आणि नित्य वेवस्थे सुद्दां आमकां सातेरी कमिटी लोकांन 2 हॉल दिवन अमित हॉल मालसा नारायणीचे ते बी हॉल आमकां अवेलेबल आशिल्ले त्या दीस आणि आमकां एक कोविड-19 हे सुद्दां पालने करूंक आमकां इतले हॉल आसून ते साध्य झालो आणि आमगेले अध्यक्ष जावन आसा रंजना पवार आणि शांताराम तामसे होटेगाळे मेंबर, गोपशिट्टाचे दिव्या आणि जूगचे कोमल कोटारकर हेमी सुद्धा खूप सहकार दिले आणि हर एक नागरिक जावन आसा हणकोण ग्रामपंचायतीचे लोकांनी आमकां खूप सहकार केले। खंय आवाज बिवाज जावन जाल्यार अशें करून आमकां आज एक गंजी केंद्र 4 दीस चलयले आमी आणि 4 दिसा नंतर आमकां सर्वे सुद्धा वचूंक नरुणा सरान सुद्धा आमकां खूप गायडलायन्स दिले। हर एक मोबायल फोनाचे आमकां रेस्पॉन्स केले आणि शासकीय रुपाली नायक सुद्धा आमकां मोबायल फोन थ्रू संपर्का भितर आशिल्ले आणि तेणे सुद्धा आमकां जाय तशी कितें दुधाचे हेजेचे ते वटू महिला अध्यक्ष जावन आसा तेजे तेमी कमिटी लोक येवन आमकां दिल्ले आणि तेतून आमगेर गंजी केंद्र बी वट्टू वेवस्था बरे भाशेन जाले आणि आमगेर उदका सुद्धा गेले नंतर उदक कितें प्रॉब्लेम जाता म्हणून सांगून आमी सुद्धा उदका सुद्धा अरेंजमेंट आमकां करूंक वट्ट लोकांक सहकाराच्यान ते पॉसिबल जाले आणि आमी सर्वे गेले तेन्ना एक घरा वचून 2 RI शानभोग आणि आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष मेंबर वचून हर एक घरा वचून सर्वे केला आसा आणि ते जो कितें तेणे गव्हर्मेंटान आमकां सांगिल्ले ते वटू आमी आजपासून बसून पंचायती भितर बसून आमी धाडटात आणि फाल्यां तेजेचे कितें तरी परिहार तेमकां मेळूं म्हण सांगून आमी इतलो आज त्रासानाच बसतात कित्याक लोकांक कितें तरी परिहार तेजे मेळूं म्हण सांगून हे करता आणि फुडें अशी येन जाल्यार अशें करून पळोवन घेवं म्हण हांव लोकांक मागता। पांढऱ्या नईवयर आशिल्ले अस्तोली आणि लोंडा पूल कोसळच्या स्थितीत। जोयडा रामनगर गोवा मार्गावेलो अस्तोली पूल आणि रामनगर बेळगाव राष्ट्रीय मार्गावेलो लोंडा पूल कोसळच्या स्थितीत आसा। ताका लागून दोन्ही मार्ग बंद आशिल्ल्यान गोंयच्या दिशेन वयच्या वाहनाचे रामनगरात रांग लागिल्ले आसात। तशेंच रामनगर हुबळी मार्गार सीतावाडा लागीं जमीन कोसळिल्ली आसा। हे दोन्ही पूल ब्रिटीश काळात बांदिल्ले आणि दोन्ही पूल पांढऱ्या न्हंयवर आसून पुराच्या उदकान दोन्ही पुलाक जब्बर धक्का बशिल्लो आसा। अस्तोली पुलाचो अर्ध भाग उदकान व्हांवन गेला। तशेंच लोंडा पुला बाजून रस्त्याक भगदाड पडिल्लो आसा आणि पुलाचो काही भाग कमजोर जाल्लो आसा। ताका लागून राष्ट्रीय मार्गावेले दोन्ही पूल वाहतुकीसाठी धोकादायक जाल्ले आसात। दोन्ही पूल धोकादायक जाल्ल्यान अवजड वाहनासाठी बंद दवरिल्ले आसात। तशेंच चोरला घाटा वेल्यान अवजड वाहतुकीसाठी गोवा सरकारान बंदी घायली आसा।
ताका लागून वाहन चालकाक गोवा वयचे सगळे मार्ग बंद जाल्ले आसात. परिणाम गोंयांत वयची 1000 पेक्षा जास्त वाहनां रामनगर हुबळी रामनगर कारवार रस्त्यार अडकून पडलात. 4 दिवसांपासून अन्न उदक ना जावन वाहन चालक रस्त्यार अडकून पडलात. अस्तोली पुलाच्या बाजून नवीन समांतर पूल उबारिल्लो आसा. त्याचे काम पूर्ण जाल्लें आसा. मात्र ह्या पावसात पुलाची बाजूची माती व्हावन गेली आसा. ताका लागून जाता तितले बेगीन ह्या नवीन पुलार साधन सुविधा उपलब्ध करून वाहतुकीसाठी सुरू करचे अशी वाहन चालकां बरोबर सार्वजनिक लोकांची मागणी आसा. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 52 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवार 12, अंकोला 5, कुमटा 8, होन्नावर 14, भटकळ 9, शिरशी 2, सिद्धापूर 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 57 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 53,116 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 52,005 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 383 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 53 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 330 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 2 कोरोना रुग्णालय मरण झाले. कारवार 1 आणि भटकळ 1. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 728 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.